नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। या ठिकाणी मी एक औषध तयार केलेलं आहे आणि हे घरी बनवलेलं घरगुती औषध अगदी रामबाण असं आहे की जे आपला जो खोकला असेल, कफ असेल, तो कफ आणि खोकला अगदी वेगाने कमी करण्यासाठी, चुटकीसरशी कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे। हे औषध कसं बनवायचं, याचं किती वेळेस सेवन करायचं, किती प्रमाणात करायचं हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। समोर तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहेत ते साहित्य आहे। हे जवस किंवा आपण याला आलसी म्हणतो, हे आहे लिंबू आणि हा आहे मध। तर या तिन्हींचा उपयोग करून आपण खोकला संपुष्टात आणणार आहोत, खोकल्याला कायमस्वरूपी रामराम करणार आहोत। तर मित्रांनो, हे जे सर्व घटक आहेत ते सर्व घटक खोकला दूर करण्यासाठी तसेच शरीरातली जी उष्णता आहे ती उष्णता वाढवण्यासाठी आपल्याला मदत करत असतात। तर आपण 2 चमचे जवस घेणार आहोत आणि ते जवस जे आहे ते जवस आपण पाण्यामध्ये 1 ग्लास पाण्यामध्ये आपण गरम करणार आहोत। आपण या ठिकाणी 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 2 चमचे जवस या ठिकाणी टाकणार आहोत। तर ह्याला आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत आणि याचा जो जेल आहे या जेलचा उपयोग आपण खोकल्यासाठी एक होममेड सिरप तयार करणार आहोत। आणि हे जे सिरप आहे हे सिरप लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत सर्वांना चालणार आहे, कारण सध्या आता थंडीचा मोसम सुरू झालेला आहे आणि आपल्याला सर्दी, खोकला, ताप, कफ असे विकार होत आहेत आणि हे जे विकार आहेत हे मोसमी विकार आहेत आणि हे आपण घरच्या घरी अगदी सहजगत्या व्यवस्थित करू शकतो, दुरुस्त करू शकतो। आता आपण ह्याला थोडंसं गरम होईपर्यंत वाट पाहूया। या ठिकाणी आपलं जे लिक्विड आहे, जे सिरप आहे ते तयार होऊ राहिलेलं आहे आणि याचा जो जेल आहे, जेल फॉर्मॅटमध्ये आपल्याला हे तयार झालेलं दिसत आहे। आता हे आपण गाळून घेणार आहोत आणि त्याच्यावर दुसरी जी आहे ही प्रक्रिया आपण या ठिकाणी करणार आहोत आणि आपलं सिरप जे आहे ते तयार करणार आहोत। सुरुवातीला आपण गॅस बंद करून घेऊया। आता हे जेल फॉर्मॅटमधलं आपलं जे लिक्विड आहे ते आपण या ठिकाणी गाळून घेणार आहोत। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता। आता याच्यामध्ये आपण लिंबू आणि मध ॲड करून घेणार आहोत। आपलं हे जेल फॉर्मॅटमधलं सिरप तयार झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मध टाकणार आहोत। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण मध त्याच्यामध्ये टाकलेलं आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 लिंबू पिळून घेणार आहोत आणि हे जे औषध आहे हे औषध या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे आणि ह्या औषधाचा उपयोग आपण दिवसातून 4 वेळेस करा। सलग 3 दिवस जर आपण हा उपाय जर केला तर आपला जो कसल्याही प्रकारचा जो खोकला असेल तो खोकला संपुष्टात येणार आहे। 1 चमचा आपण औषध घ्यायचं आहे दिवसातून 4 वेळेस, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री झोपण्यापूर्वी आपण ह्याचं सेवन करणार आहोत आणि ह्याचं सेवन केल्यामुळे आपला जो खोकला आहे तो खोकला अगदी चुटकीसरशी संपुष्टात येणार आहे। सर्दी, ताप, कफ, खोकला हे सर्व विकार नष्ट करण्यासाठी पॉवरफुल असणारा हा घरगुती उपाय अत्यंत उपयुक्त आहे। लहान मुलांसाठी तुम्ही अर्धा चमचा द्या आणि जे मोठे आहेत, प्रौढ आहेत, त्यांच्यासाठी 1 चमचा 4 वेळेस ह्याचं सेवन करायचं आहे। याच्यामुळे तुमचा खोकला संपुष्टात येणार आहे। मित्रांनो, तुम्हाला जर हा विषय आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा। तसेच आमचा चॅनल जर अद्यापपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या। नवीन विषयाचं आपण भेटणारच आहोत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, नमस्कार।